श्री स्वामी समर्थ माझ्या क्यूट मैत्रिणींनो, आज आपण वांग्याचे भरीत बघणार आहोत। हे वांग्याचे भरीत मला माझ्या आजीने शिकवलेलं आहे। त्यासाठी आपण मोठमोठी वांग्याच्या भरतासाठी लागणारी वांगी घेतलेली आहेत। तर वांग्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर वांगाचं 2 भागामध्ये कापून घेतलं, जेणेकरून आपल्याला आत काही कीड लागली आहे का, वांग खराब आहे का ते लगेच दिसते। वांग्याला आतून बाहेरून छान असं तेल लावून घ्यायचे व वांग भाजायची जाळी गॅसवर ठेवून वांग सगळ्या बाजूने खरपूस असे छान भाजून घ्यायचे। वांग आतून बाहेरून छान खरपूस भाजले गेले की त्याला एका डिशमध्ये काढून त्याच्यावरची करपलेली साल काढून टाकायची व चांगले हाताने स्मॅश करून घ्यायचे। त्याच्यामध्ये आवडीनुसार तेल, तिखट व बारीक चिरलेला कांदा टाकायचा। तर मैत्रिणींनो, इथे तुम्हाला एक गंमत सांगते। मी वांग स्मॅश करण्यासाठी हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर मी अगोदर चमच्याने स्मॅश करायचे वांग आणि ते एकदा माझ्या आजीने मला बघितलं आणि मला इतकी ओरडली आजी आणि मला बोलली, अगं हाताने कुस्कर छान वांग भरताला छान चव येते असे